शेतकऱ्यांना जमीन शेतकऱ्यांना जमीन भामासखेडच्या आंदोलनाचा आमचा पुनर्वसन आमचा पुनर्वसन हक्काची जमीन हक्काचं पाणी शेतकरी एकजुटीचा अरे कोण म्हणता देणार नाही। नमस्कार, मी भरत मोहोळकर, मॅक्स महाराष्ट्र मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत। राज्य विधिमंडळाचं अधिवेशन सुरू आहे। अधिवेशन अंतिम टप्प्यात आले, अंतिम आठवडा सुरू आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती या आझाद मैदानावरती अनेक समाज घटक आपल्या मागण्या घेऊन येत असतात। आपल्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचवा, आपल्याला न्याय मिळावा अशी यांची भावना असते। अशाच पद्धतीने भामासखेड धरणग्रस्त या ठिकाणी आलेले आहेत। त्यांच्या वेगवेगळ्या मागण्या आहेत। या मागण्या काय आहेत या संदर्भात आपण थेट त्यांच्याकडून जाणून घेऊयात। मागण्या काय आहेत सर तुमच्या? भामासखेड प्रकल्प गेली 30-40 वर्षापासून प्रलंबित आहेत। न्यायालयीन लढे देऊन झाले, आंदोलनं करून झाली, पण अजून भामासखेड धरणग्रस्तांना जमीन दिलेली नाही। माननीय उच्च न्यायालयाने आदेश देऊन आज 8 वर्ष पूर्ण झालीत आणि जमीन मागणीची मागणी अजूनही प्रलंबित आहे। दरम्यानच्या काळामध्ये भामासखेड डॅमवरती अनेक प्रकारची जनआंदोलन, मोठ्या प्रमाणाने आंदोलन झाली। अनेक शेतकऱ्यांवर खटले भरले गेले, गुन्हे दाखल केले गेले आणि तरीही शेतकऱ्यांचा प्रश्न अजून शासन सोडवत नाही। अनेक वेगवेगळी कारणं देऊन प्रशासन बदललं, अधिकारी बदलले की वेगवेगळे कायदे, वेगवेगळे नेम तयार होतात। ज्यावेळेस या पुणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सौरवराव या ठिकाणी आंदोलन केलं होतं आणि आज ते आयुक्त या पदावरती काम करतायत। त्यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतरही शेतकऱ्यांची कुठलीही मागणी मान्य झालेली नाही। आम्ही आमच्या मागण्या प्रामुख्याने अशा होत्या की ज्या प्रकल्पग्रस्ताची जमीन पाण्यात गेली त्याचं पुनर्वसन जमीन देऊन केलं पाहिजे। दरम्यानच्या काळामध्ये लाभक्षेत्र संपलं। भामासखेडचं लाभक्षेत्र जरी संपलं असेल तर धरणग्रस्ताचा न्यायाने हक्काने जमीन मिळण्याचा अधिकार संपत नाही आणि माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाप्रमाणे त्यांना जमीन वाटप केली पाहिजे। आम्हाला आता नवीन सांगण्यात आलं की तुम्ही इतर लाभक्षेत्राची जमीन तुमच्यासाठी उपलब्ध करून देऊ, पण त्याची परवानगी मंत्रालय लेवलवर घ्यावी लागेल। मी निश्चितपणाने शासनाला सांगू इच्छितो की आता लाभक्षेत्रात जमीन न राहिल्यामुळे इतर प्रकल्पाची जमीन भामासखेड प्रकल्पग्रस्तांना उपलब्ध करून दिल्यामुळे आता प्रशासनाने पुन्हा एकदा त्यांची परवानगी घेण्याची जी अट टाकलेली आहे ती अट आमच्या पुनर्वसनासाठी जाचक आहे। प्रत्येक धरणग्रस्त मंत्रालय लेवलला येऊन काम करू शकत नाही, म्हणून ती अट स्टील करून आमच्या इतर प्रकल्पग्रस्तांची जमीन आम्हाला उपलब्ध करून लवकरात लवकर शासनाने दिलेल्या आदेशाप्रमाणे आम्हाला जमीन मागणी केल्या, शेतकऱ्यांनी मागणी केल्याप्रमाणे लवकरात लवकर जमीन वाटप करावी। उदरनिर्वाह भत्ताच्या अनुषंगाने आम्ही गेली जवळजवळ 17-18 वर्षापासून उदरनिर्वाह भत्त्याचं प्रलंबित वाटप अजून शासनाने केलेलं नाही आणि ताबा देण्याच्या प्रोसेस ज्या 68 लोकांना मागील काळामध्ये 550 एकर जमीन वाटप केली गेली त्यांना अजून ताब्याची प्रोसेस शासनाने केली नाही। या सर्व गोष्टींचा विचार करून आणि 160 लोक अजून आमची प्रलंबित आहे, ज्यांना 16/2ची नोटीस देऊन त्यांना पात्र यादीमध्ये समाविष्ट करण्याची जी प्रक्रिया आहे गेली 2-2.5 वर्षापासून ती प्रक्रिया तशीच थांबून आहे। त्याच्यावर शासनाने कारवाई करावी आणि लवकरात लवकर भामासखेडच्या प्रत्येक धरणग्रस्तांना जमीन देऊन त्याचं पुनर्वसन करून त्यांना या जाचक अटीमधून न्याय मिळावा एवढीच मागणी या निमित्ताने आम्ही या ठिकाणी आंदोलन करतो आहे। आजपर्यंत आम्ही आमच्या लेवलवरती, स्थानिक लेवलवरती आंदोलनं केली। 2.5-3 वर्ष 4 वर्ष बाबा आढावांच्या अध्यक्षतेखाली आम्ही ती आंदोलन केली। आता आम्हाला आझाद मैदानावर येण्याची वेळ आलेली आहे आणि निश्चितपणाने प्रशासनाने याची दखल घ्यावी। यापुढे भामासखेड धरणग्रस्तांना न्याय देण्यासाठी शासनाने निश्चितपणाने योग्य पद्धतीची पावलं नाही टाकली तर आपण दिलेले लेखी आश्वासनं अजूनही आमच्याकडे तशीच पडलेली आहेत, त्याचा आम्हाला कसल्याही प्रकारचा उपयोग झालेला नाही। आता शासनावर विश्वास ठेवायचा का नाही या मार्गावर आम्ही आलेलो आहे। आपण ऐका काका, तुम्ही सुद्धा या ठिकाणी आलेला आहात, आझाद मैदानावरती आलात। तुमची किती एकर जमीन गेली? 4 एकर। तुम्हाला आतापर्यंत त्याचा काही मोबदला मिळालाय? काहीच मिळाला नाही। किती वर्षापासून हा संघर्ष सुरू आहे? 30 वर्ष चालू। 30 वर्षापासून संघर्ष सुरू आहे। अजूनही त्यांना या भामासखेड धरण झालं, मात्र त्या ठिकाणी हे धरणग्रस्त आहेत, यांना न्याय मिळाला नाही। आतापर्यंत तुम्हाला कोणकोणत्या पद्धतीने आश्वासनं देण्यात आली आणि सरकारकडून काय प्रतिक्रिया येते? हुतात्मा दिनाचं औचित्य साधून या ठिकाणी सरकारकडून तुमची काय प्रतिक्रिया, सरकारने तुम्हाला आतापर्यंत काय प्रतिक्रिया दिली तेवढी स्पेसिफिक सांगा। आतापर्यंत आमचे जवळजवळ 1700 खातेदार होते। 1700 खातेदारांपैकी 388 खातेदारांना न्यायालयाचा निकाल मिळाला। आमच्याकडून 65% रकमेचे चलन भरून घेतली। प्रत्येक शेतकऱ्यांनी लाख 1.5-2 लाख रुपये इकडून तिकडून गोळा करून शासनाकडे भरलेले आहे, म्हणजे आम्हाला जमीन मिळेल या आशेवर शेतकरी आतापर्यंत आमचा राहिलेला आहे।
आणि शासनाने त्यापैकी फक्त 60 ते 65 लोकांना 68 लोकांना जमीन वाटप केली। उर्वरित शेतकरी 4-5 वर्ष झाले आम्ही झगडतोय, आमच्या आंदोलकांवरती गुन्हे दाखल केले जातात, परंतु शेतकऱ्यांना मात्र जमीन देण्याला शासन कुठेतरी टाळाटाळ करते। हा शेतकऱ्यांवरती फार मोठा अन्याय आहे। आणि तत्कालीन जे आत्ताचे जे आयुक्त आहेत, विभागीय आयुक्त, त्यावेळेचे ते कलेक्टर साहेब होते, सौरवराव साहेबांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलं होतं, जोपर्यंत संपूर्ण धरणग्रस्तांना जमीन देऊन त्यांचं पुनर्वसन होणार नाही तोपर्यंत पिंपरी चिंचवड आणि पुणे महानगरपालिकेला आमच्या भामा आसखेड धरणातून जी पाईपलाईन आहे ती पाईपलाईन त्या पाईपलाईनमधून पाणी जाणार नाही असं त्यांचं लेखी आश्वासन। अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे की ज्या पद्धतीने भामा आसखेड धरणातून जे पुणे आणि पिंपरी चिंचवडला पाणी जातं, हे पाणी तोपर्यंत जाणार नाही जोपर्यंत या धरणग्रस्तांचं पुनर्वसन होणार नाही असं सौरभ राव यांनी सांगितलं होतं। मात्र अजूनही मागणी मान्य झालेली नाही, लेखी आश्वासन देऊन सुद्धा ते पूर्ण झालेलं नाही असं या आंदोलकांचं मत आहे। तुम्ही काय सांगाल, जर आजही तुम्ही या ठिकाणी आलेला आहात, मागणी मान्य झाली नाही तर पुढचं पाऊल काय असणार आहे? गेली 30 वर्ष भामा आसखेडमधील सर्व शेतकरी एकजुटीने आपल्या न्याय मागण्यासाठी सरकार दरबारी जात असताना सुद्धा पूर्वीचे सरकारने सर्वांना सांगितलं होतं की आधी पुनर्वसन मग धरण, अशा पद्धतीने जे सरकारने आम्हाला जी आश्वासनं दिली पण ती पूर्ण केलेली नाही। जे पाणी शेतीसाठी जाणार होतं ते पाणी त्यांनी शहरासाठी वापरण्याचा घाट घातला। पिंपरी चिंचवड आणि पुणे शहराला पाणी देण्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी योजना आखली, परंतु शेतकऱ्यांच्या मुलांना नोकऱ्या नाहीत, शेतकऱ्यांना कुठं पुनर्वसन नाही, अशा पद्धतीने अन्याय करण्याचं काम खऱ्या अर्थाने शासनाने केलेलं आहे। आता पुढचं पाऊल काय असणार? तुम्ही आज आंदोलन केलं, मागणी मान्य झाली नाही समजा तर काय असणार? जरी मागणी मान्य आमची जर सरकारने केली नाही तर आम्ही आज आझाद मैदानावर आलो आहोत। या ठिकाणी आम्ही सर्व मंडळी आज या ठिकाणी आमरण उपोषण करण्यासाठी आमचा जरी बलिदान गेलं या ठिकाणी तरी आम्ही सर्व मंडळी त्यासाठी तयार आहोत। आमचं पुनर्वसन झालंच पाहिजे एवढी आमची मागणी आहे। नक्कीच काहीही झालं तरी आम्ही मागे हटणार नाही, आमचं पुनर्वसन झालं पाहिजे, आम्हाला आमच्या जमिनी मिळाल्या पाहिजे अशी भूमिका या भामा आसखेड धरणग्रस्तांची आहे। मॅक्स महाराष्ट्रासाठी भरत मोहोळकर, आझाद मैदान, मुंबई।